सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत भेंडी मसाला। भेंडी मसाला करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भेंडी उभी चिरलेली, मिरची पावडर, हळद पावडर, काळा मसाला, मीठ, मोहरी, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, अर्धा पाव तेल, थोडंसं पाणी। कढई गरम करण्यासाठी ठेवली। कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तेल टाकूया। आपण आता यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत। आपलं तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ही भेंडी वाफवून घेणार आहोत। आपल्याला 5 मिनिटं या भेंडीला वाफवून घ्यायचं। तर थोडंसं मीठ पण टाकायचं आपल्याला, थोडंसं मीठ टाकायचं आता। झाकण ठेवून द्यायचं भेंडी वाफेपर्यंत। आता आपली भेंडी चांगली वाफून झालेली आहे, मऊ शिजलेली आहे भेंडी एकदम। आता ही भेंडी आपण चांगली वाफून घेतलेली आहे। वाफून म्हणजे एकदम मऊ शिजलेली भेंडी। आता आपण ही काढून घेऊया। त्याच्यामध्ये आपण तेल आणि मीठ टाकलं होतं वाफवण्यासाठी। 5 ते 10 मिनिटं लागलेले वाफवण्यासाठी। आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत। एवढं तेल टाकले आपण याच्यामध्ये भेंडी शिजण्यासाठी। तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे। आता आपलं तेल गरम झालेलं, आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत। याच्यामध्ये मोहरी तडतडायला लागली। मोहरी आपली गरम झालेली, आपण आता यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे। शेंगदाण्याचं कूट टाकलं याच्यामध्ये अर्धा पाव, हलवून घ्यायचं असं तेलामध्ये। थोडंसं गुलाबी झालं की त्याच्यामध्ये काळा मसाला 1 चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, थोडंसं मीठ टाकायचं, हलवून घ्यायचं। थोडं पाणी टाकू आपण त्याच्यात। भेंडी टाकून द्यायची त्यामध्ये। हलवून घ्यायचं असं। असं हलवून घ्यायचं। आपण थोडंसं मीठ घालू, हलवून घ्यायचं। आता आपण याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका देऊ। बारीक गॅस करून झाकून ठेवायचं 5 मिनिटं। आता आपली भेंडी शिजलेली आहे, छान झाली आपली भेंडी। आपण हिला आता एका डिशमध्ये काढून घेऊया। इथे आपली भेंडी मसाला तयार झालेला आहे। माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा। थँक्यू।